अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सोमवारखेडा ते गौलखेडा बाजार येथे रस्त्याच्या कामात कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांची मनमानी। चिखलदरा तालुक्यातील सोमवारखेडा ते गौलखेडा बाजार या दोन गावांच्या रस्त्यावर पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्याची कामे होत आहेत। या रस्त्यावर शासनाने चांगली कामे व्हावे म्हणून या रस्त्यावर 153.33 कोटी रुपये मंजूर केले असून गौलखेडा बाजार ते सोमवारखेडा 46 रस्त्यांची सुधारणा लांबी 3.90 किलोमीटर आहे। या रस्त्यांवर एकूण 8 पूल मंजूर असून त्या पुलांचे काम एकदम माती मिक्स रेतीने निकृष्ट दर्जाचे होत असून येथील अधिकारी मात्र कमिशन मध्ये खुश असल्याचे चित्र दिसून येत आहे। या पुलाच्या बांधकामावर पाणीच्या कमतरतेमुळे येथील बांधकामाला तडे पडत असल्याचे चित्र दिसून येत आहे। याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे। तसेच येथे रस्त्याच्या कामावर कंत्राटदाराचे येणे जाणे नसून कंत्राटदाराचा इंजिनियर अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने आपली मनमानी करीत असल्याचे दिसून येत आहे। निकृष्ट दर्जाचे काम होत असल्यामुळे येथील अधिकारी वानखडे यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता होऊ शकला नाही। आरजे 24 न्यूज करता राजू भास्करे, अमरावती।